अनंत टी दे रिफ्रेश हमी। मुंबई विद्यापीठ आणि संलग्न महाविद्यालयात यंदापासून पदवी अभ्यासक्रमांसाठी 60-40 गुणांकन पद्धत लागू होणार आहे। पदवी स्तरावरील BA, BCom, BSc व इतर सर्व पदवी अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे 60-40 या पॅटर्नप्रमाणे मूल्यांकन होईल। प्रत्येक सत्रातील लेखी परीक्षा 60 गुणांची असेल आणि 40 गुणे सातत्यपूर्ण मूल्यमापनासाठी असतील। मुंबई विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या 894 महाविद्यालयात आतापर्यंत काही अभ्यासक्रमांचे 100 गुणांनुसार व काही अभ्यासक्रमांसाठी 75-25 अशी गुणविभागणी करून मूल्यांकन होत होते। आता प्रत्येक सत्र परीक्षेसाठी 60 गुण आणि अंतर्गत मूल्यांकनासाठी 40 गुण निश्चित करण्यात आले आहेत। प्रात्यक्षिक परीक्षा, प्रकल्प, गृहपाठ प्रकल्प, विविध औद्योगिक व व्यावसायिक भेटी, ऑन जॉब ट्रेनिंग, व्याख्यानांमध्ये उपस्थिती आदी गोष्टींचा अंतर्गत मूल्यांकनामध्ये समावेश असेल। 60-40 या गुणविभागणीनुसार विद्यार्थ्यांना बाह्य मूल्यांकन आणि अंतर्गत मूल्यांकन अशा दोन्ही परीक्षात स्वतंत्रपणे उत्तीर्ण होणं बंधनकारक असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।